नमस्कार, मी मिलिंद गंभीर. आज आपण बायोटेक्नॉलॉजी या विषयाबद्दल माहिती घेणार आहोत. की आपल्या गरजा काय आहेत, व्हॉट आर आवर बेसिक नीड्स अँड हाऊ डू वी डिपेंड ऑन द नेचर फॉर ऑल दिस बेसिक नीड्स. अँड दिस इज अ पॉइंट वेअर वी आर कनेक्टेड विथ दिस कीवर्ड बायोटेक्नॉलॉजी. In today's life, energy is very important. Sun is the eternal source of energy. Along with the sun, what we require for survival is oxygen. So maybe atmosphere is tried to display in the picture which you are observing. And there is a water body. Water is also essential for the survival of life. आणि आपण जर सहज आपल्या आजूबाजूला बागेत, घराभोवती किंवा शाळेच्या कॉलेजच्या बोटॅनिकल गार्डनमध्ये असं जर फेरफटका मारला तर काही वनस्पतींकडे आपली नजर पडते. आणि मग ह्या ज्या आहेत गोष्टी, याचा उपयोग शेवटी कसा करायचा, कुठे करायचा. सो वी आर ट्राइंग टू डिफाईन ऑर फाइंड आउट द रोल ऑफ बायोटेक्नॉलॉजी इन ह्युमन वेलफेअर. आणि हे जे आपलं डिस्कशन आहे हे 2 भागामध्ये असेल. So today we are discussing on part 1 of role of biotechnology in human welfare. In India we have a very rich tradition. आणि ह्या ट्रॅडिशन्स किंवा ह्या ज्या आपल्या पूर्व पारंपरिक प्रथा आहेत, तर आपल्या घरासमोर तुळशीचं वृंदावन असतं, तुळस का असते, किंवा घरच्या कुंडीमध्ये आलं ठेवलेलं असतं, किंवा तिथे गवती चहाही दिसतो. तर ह्या सगळ्याचा रोल आता काय आहे हा आपल्याला समजून घ्यायचा आणि how this can be connected with the word biotechnology. In order to understand the term biotechnology, let us have a little brief introduction. Biotechnology is a fusion of 2 words, biology and technology. आता ह्यातलं जर बायोलॉजी बघितलं, जीवशास्त्र, तर we commonly refer to it as a science of living or life science. And under life science we deal with the origin, that is evolution, the distribution of living organisms, their classification, that is taxonomy, anatomy, त्यांची शरीर रचना कशी आहे, फिजिओलॉजी, त्या शरीरातल्या भागांचं कार्य कसं चालतं. सो व्हॉट इज अ डेफिनेट स्ट्रक्चर अँड व्हॉट इज अ डेफिनेट फंक्शन द ऑर्गन्स हॅव टू कॅरी आउट. आणि ह्या सर्व गोष्टींमधून मग त्या प्राण्याची किंवा त्या वनस्पतीची वाढ होत असते. सो ग्रोथ. And then once we understand this basic principle or basic meaning of the term biology, it is essential to know exactly what is the meaning of the term biotechnology. First of all, I would like to clear it that biotechnology is an applied field. म्हणजे हे बायोलॉजीचं ॲप्लिकेशन आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक शब्द आपल्याला की त्याची व्याप्ती कळून घेतली पाहिजे. बायोटेक्नॉलॉजी हॅज अ मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच. Now what exactly is this multidisciplinary approach? मध्ये आपण म्हणतो की डिसिप्लिन म्हणजे एखादा विषय किंवा त्यातला टॉपिक, आणि अशा प्रकारे अनेक छोटे छोटे टॉपिक्स किंवा विषय एकत्र करून जे तयार होतं ते मल्टीडिसिप्लिनरी. देन व्हॉट इज इन्व्हॉल्व्ड इन बायोटेक्नॉलॉजी इज ॲक्च्युअली द यूज ऑफ ॲक्टिव्ह कंपोनंट ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम. त्याला आपण ॲक्टिव्ह प्रिन्सिपलही म्हणतो, विच ऑपरेट्स ॲट मॉलिक्युलर लेवल, किंवा तो प्राणी ॲज अ होल, मे बी दॅट ऑर्गॅनिझम ॲज अ होल. आणि हे सगळं घेऊन जे तयार होतं मग ती बायोटेक्नॉलॉजी. आता याची उदाहरणं जर आपल्याला बघायची झाली तर आपल्याकडे जे काही शास्त्रीय ज्ञान आहे, दी सायंटिफिक नॉलेज विच वी आर ट्राईंग टू कन्वर्ट इन टू दी प्रोडक्ट्स टुवर्ड्स दी सर्व्हिस इन दी ह्युमन वेलफेअर बाय अप्लाइंग द engineering principles, maybe to genetics. This can also be one of the definitions of biotechnology. आणि आता हे जर आपल्याला कळलं तर मग व्हाय बायोटेक्नॉलॉजी, की का बायोटेक्नॉलॉजीची गरज काय, व्हाय देर इज अ नीड. आणि जोपर्यंत आपल्याला ही गरज लक्षात येत नाही तोपर्यंत कुठलाही विषय नीट समजू शकत नाही. सो लेट अस अंडरस्टँड व्हाय देर इज अ नीड ऑफ बायोटेक्नॉलॉजी. ऑल ऑफ अस आर फॅमिलियर विथ टुडेज सिनारिओ इन इंडिया और दी कंट्रीज लाईक चायना, की याच्यामध्ये आपल्याला पॉप्युलेशन एक्सप्लोजन हे दिसतंय, की लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सो व्हॉट आर द प्रॉब्लेम्स असोसिएटेड विथ पॉप्युलेशन एक्सप्लोजन? मे बी हाऊसिंग, दी फूड, दी सॅनिटेशन, पोल्युशन, एटसेट्रा. जसे प्रॉब्लेम्स शहरामध्ये दिसतात
तसे ग्रामीण भागामध्ये, रुरल एरियामध्ये पण आहेत. आणि खूपशा ठिकाणी आता शहरी किंवा ग्रामीण याच्या बॉर्डर्सवर, ज्याला आपण फ्रिंज एरिया म्हणतो, तिथे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट दिसतात. आणि कारखाने किंवा इंडस्ट्रीज ह्या आवश्यक तर आहेत, बिकॉज इट इज अ पार्ट लिंक्ड विथ इकॉनॉमी ऑफ द कंट्री. पण मग ह्या सगळ्या टेक्नॉलॉजिकल ग्रोथ ज्याला आपण म्हणतो, हे सगळं होताना देर आर नंबर ऑफ व्हायटल इश्यूज और इम्पॉर्टंट इश्यूज विच आर रिलेटेड विथ हेल्थ, विच आर रिलेटेड विथ फूड, अँड मे बी आयदर डायरेक्टली और इनडायरेक्टली वी आर डिग्रेडिंग अवर एन्व्हायरमेंट, की आपला निसर्गाचा ऱ्हास होतोय. मग याच्यामध्ये काही सामाजिक आणि पर्यावरणाशी निगडीत इश्यूज किंवा प्रश्न, अशा या सगळ्याचा अभ्यास आपण बायोटेक्नॉलॉजीमध्ये करतो. पण मग हे सगळे प्रश्न सोडवताना आपल्याला एक असं उत्तर ह्याच्यातनं मिळवायचं. वी वॉन्ट टू फाइंड आउट दी कॉन्क्रीट सोल्युशन. In order to arrive at the solution, we have to design some of the manufacturing processes whereby products and then apply them to the service where it will cater to the demands. आणि या डिमांड्स अशा असतील की हे आपला फ्युचर बघून असतील, म्हणजे भविष्य काळातले जे आपल्या गरजा आहेत, की या सगळ्यासाठी आपल्याला एक काहीतरी कॉन्क्रीट सोल्युशन काढायचं आहे. सो वी आर डिपेंडिंग ऑन दिस टेक्निक, दॅट इज बायोटेक्नॉलॉजी. मग अशी जे आपण बघितलं होतं की व्हॉट इज इंटरडिसिप्लिनरी नेचर ऑफ बायोटेक्नॉलॉजी. ॲज यू कॅन क्लिअरली सी इन दिस स्लाइड, इथे तुम्हाला ऑलिम्पिक सारखे काही चक्र दिसत आहेत. इथे मी 3 घेतली आहेत महत्वाची, की एक जे आहे ते बायोलॉजीचं आहे, दुसरं आहे केमिस्ट्री आहे, आणि तिसरं जे आहे ते आपण इंजिनिअरिंग, अशी 3 घेतलेली आहेत. आता आपण मॅथमॅटिक्समध्ये जे इंटरसेक्ट म्हणतो, असे ह्या तिन्ही सर्कल्सचे जर इंटरसेक्ट्स आपण बघितले तर तिथे मग ह्या गोष्टी एकत्र येतात. जरी वेगवेगळं असलं तरी एकत्रितपणे त्याचा अभ्यास करून त्याचा वापर आपण बायोटेक्नॉलॉजी मध्ये करतो. हेन्स दिस इज इंटरडिसिप्लिनरी नेचर ऑफ बायोटेक्नॉलॉजी. आता बायोकेमिस्ट्री म्हणजे काय, आपल्याला प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स, विटामिन्स, मिनरल्स, एन्झाईम्स या सगळ्याची माहिती पाहिजे, त्याची कार्य कशी चालतात, आणि त्याच्यातनं शेवटी ह्या सगळ्या प्रोसेसेस का तर टुवर्ड्स दी बायोसिंथेसिस ऑफ एनर्जी. मग हे सगळं होताना निसर्गात ह्या गोष्टी आहेत. देर आर प्लांट्स, देर आर ॲनिमल्स, इच वन हॅज गॉट हिज ओन डेफिनेट सेट ऑफ बायोकेमिस्ट्री. आणि मग ह्या जर गोष्टी आपल्याला टेक्नॉलॉजी वापरून ह्याच्यापासून नवनिर्मिती काही करायची असेल तर वी डिपेंड ऑन दी बायोटेक्नॉलॉजी अँड इट्स इंटरडिसिप्लिनरी नेचर. प्रत्येक विषयाला त्याचे काही परवलीचे शब्द असतात, महत्वाच्या व्याख्या असतात. सो लेट अस अंडरस्टँड व्हॉट आर दीज कीवर्ड्स इन बायोटेक्नॉलॉजी. याचं सुरुवात किंवा ओरिजिन जर बघितली तर एक हंगेरियन शास्त्रज्ञ होता कार्ल एरके, यांनी ही जी टर्म आहे, ही हॅज कॉइन्ड दिस टर्म बायोटेक्नॉलॉजी. ॲज वी हॅव सीन दी मल्टीडिसिप्लिनरी इज अनदर कीवर्ड. डीएनए हा अतिशय महत्वाचा परवलीचा शब्द आहे, डीऑक्सिरायबोज न्यूक्लिक ॲसिड. And that is where we want to understand how exactly is the molecular approach towards biotechnology. आता ह्याच्यामध्ये काही प्रिन्सिपल्स, तत्वज्ञान ही महत्वाची आहेत. व्हॉट आर दीज? दी मेन प्रोसेसेस ऑर प्रिन्सिपल्स आर फर्मेंटेशन, मग ह्यालाच आपण anaerobic रेस्पिरेशन म्हणतो, विच वी आर युझिंग पर्पजली इन मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसेस. आणि बायोटेक्नॉलॉजी म्हटलं की महत्वाचा आस्पेक्ट आहे सेफ्टी. सुरक्षा हे सगळ्यात पहिले महत्वाचं आहे. तुम्ही जे काही नवनिर्मिती कराल ती सगळ्यांना, निसर्गामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला ती सेफ आहे का, सुरक्षित आहे का. बाय सम ऑफ द टेक्निक्स ऑर टूल्स इन बायोटेक्नॉलॉजी, जेनेटिक इंजिनिअरिंग, क्लोनिंग, रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी, याला शॉर्ट फॉर्म आपण RDT वापरतो, बायो इंजिनिअरिंग, टिश्यू कल्चर, ट्रान्सजेनिक प्लांट्स अँड ॲनिमल्स. आता या सगळ्या गोष्टी आपण टेक्निक म्हणून बघणार आहोत. अँड दिस इज वेअर वी आर गोइंग टू अप्लाय दिस प्रिन्सिपल्स ऑर प्रॉडक्ट्स युझिंग दिस प्रोसेसेस टुवर्ड्स ह्युमन हेल्थ, ॲग्रिकल्चर, फूड, मेडिसिन, एन्व्हायरमेंट. हे महत्वाचे क्षेत्र आहेत की जिथे बायोटेक्नॉलॉजी अप्लाय होते. आता थोडंसं आपल्याला व्हॉट इज मॉडर्न सायन्स अँड व्हॉट इज अ बेसिस या गोष्टी जरा लक्षात घेतल्या पाहिजेत. There are 5 unifying principles which are we can say backbone of biology or foundations also of biology.
First of all, we are familiar with the term cell. Cell is a definite structure which has a function to carry out, and it is essential unit of life. New species are evolved with inherited characters. आता हे नवीन स्पीशीज इव्हॉल्व होतात म्हणजे काय होतं की इथे आपल्याला इव्होल्युशन या ब्रँचचा अभ्यास थोडासा आवश्यक आहे की पूर्वीचे प्राणी कसे होते, हाऊ आवर ॲन्सेस्टर्स वेअर. मग त्याच्यामध्ये लाईफ हॅज ओरिजिनेटेड फ्रॉम सिंगल सेल, युनिसेल्युलर सेल, देन स्लोली ग्रुप्स ऑफ सेल्स, देन मल्टीसेल्युलॅरिटी, देन टुडेज कॉम्प्लेक्स लाईफ. म्हणजे द फ्लो इज फ्रॉम सिम्पल टू कॉम्प्लेक्स. दॅट इज वेअर वी फाइंड न्यू स्पीशीज आर इन्वॉल्ड. आणि या सगळ्यामध्ये मग जो आपण बघितला होता मॉलिक्युलर अप्रोच. व्हॉट इज दॅट मॉलिक्युलर अप्रोच? इज वी अंडरस्टँड नाव देर इज अ जेनेटिक मटेरियल कॉल्ड एज DNA, deoxyribonucleic acid, and the particulate matter present on DNA is genes. आणि या प्रत्येक जीनला असोसिएटेड एक ठराविक कॅरेक्टर आहे ज्याला आपण हेरिडेटरी कॅरेक्टर्स म्हणतो. आईवडिलांमधनं ही पुढच्या प्रोजेनीमध्ये येतात. फ्रॉम जनरेशन्स दीज आर ट्रान्सफर्ड टू दी नेक्स्ट जनरेशन. आणि चौथं महत्वाचं एक प्रिन्सिपल आहे बायोलॉजीचं ज्याला आपण होमिओस्टॅसिस म्हणतो. होमिओस्टॅसिस इज मेंटेनिंग दी internal environment at a very stable state or regulation of internal environment. हे प्रत्येक प्राण्याचा प्रयत्न असतो. आणि हे सर्व होताना बायोलॉजी या विषयामध्ये एक अतिशय महत्वाचं जे प्रिन्सिपल आहे दॅट इज हाऊ एनर्जी इज गेटिंग ट्रान्सफॉर्म अँड हाऊ एनर्जी इज गेटिंग युटिलाइज. म्हणून इथे आपल्याला जे सुरुवातीचं आपण स्क्रीन बघितलं होतं की ज्याच्यामध्ये आपल्याला सूर्य आपण बघितला, पाणी बघितलं आणि निसर्गाचं काही तर त्याच्यामध्ये टच होता की हाऊ दिस एनर्जी फ्रॉम नेचर इज गेटिंग ट्रान्सफॉर्म्ड अँड हाऊ इट इज बिंग युटिलाइज्ड. नाउ कमिंग टू दी प्रिन्सिपल्स ऑफ बायोलॉजी अँड बायोटेक्नॉलॉजी, वी हॅव अर्लियर सीन दॅट DNA इज द इसेन्स ऑफ लाईफ. इट इज द मॉलिक्युल ऑफ लाईफ. आता ह्या ह्याच्यात आपण डायग्रामॅटिकली DNA जीन्सचं लोकेशन थोडं बघायचा प्रयत्न करतोय. हिअर यू कॅन सी दी सेल. या सेलमध्ये बाहेरची सेल मेम्ब्रेन, मग इंटरनल एन्व्हायरमेंट ऑफ द सेल, सेल ऑर्गनेल्स, त्याच्या आतमध्ये हा निळसर हा दिस न्यूक्लियस. इनसाइड न्यूक्लियस वी कॅन सी दिस स्ट्रक्चर्स नोन ॲज क्रोमोझोम्स. हे थोडे इथे मॅग्निफाय करून दाखवले. क्रोमोझोम्स मध्ये आपल्याला मग DNA सापडतं आणि DNA वरती आपल्याला आता ATCG असे काही लेटर्स दिसतात. हा जो भाग आहे याला आपण जीन म्हणून दिलेला आहे. This is how the principle of DNA is utilized in biotechnological studies or processes. As I told you earlier, DNA stands for deoxyribonucleic acid. This is the important principle of biology. याला बऱ्याचदा आपण आता ब्लूप्रिंट हाही शब्द वापरतो. It is involved in maintaining the hereditary characters of the organisms. The important structures are genes. जीन मध्ये आता आपल्याला सोप्या भाषेत जर बघायचं झालं तर आपल्याला ABCD काय माहिती पाहिजे. ATGC आर नायट्रोजन बेसिस. न्यूक्लिओसाइड हा एक परवलीचा शब्द आहे आणि न्यूक्लियोटाइड एक शब्द आहे. व्हॉट एक्झॅक्टली इज न्यूक्लिओसाइड? न्यूक्लिओसाइड कंटेन्स अ पेंटोज शुगर. पेंटोज म्हणजे the number of carbon in this sugar is 5, and then it is associated with the 4 bases which are mentioned above ATGC: adenine, guanine, cytosine and thymine. आणि ह्या न्यूक्लिओसाइड प्लस नायट्रोजन बेसेस हे जेव्हा एकत्रित फॉस्फेट ग्रुपने जोडले जातात, फॉस्फोडायस्टर लिंक, देन वी कॉल इट एज अ न्यूक्लियोटाइड. तर ह्या गोष्टी DNA शी संबंधित आहेत आणि ह्या फार महत्वाच्या आहेत. And when we have the knowledge of most of the genes or all the genes in a particular organism, त्याला आपण genome म्हणतो. So genome can be defined as sum total of all the genes present in a particular species. मित्रांनो, आता ह्या पॉइंटला मला असं वाटतं की to understand the molecular level of biotechnology or how it operates at molecular level, it is important to know the understanding or important to have what exactly is DNA. आपण अगदी थोडक्यात बघितलं what is DNA. तर एक दुसरं छोटंसं PowerPoint presentation बघूयात. This will give us the idea about what is DNA. This is where we are trying to find out biotechnology
विथ इंजिनिअरिंग इंट्रोडक्शन. सुरुवातीला जर तुम्हाला आठवत असेल तर आपण मल्टी डिसिप्लिनरी हा अप्रोच बघितला होता. त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग ब्रांच आपण घेतली होती. There are lot of informations available in biology. We call them as discoveries or inventions. These are critical to life science. Critical म्हणजे खूप महत्वाच्या आहेत. याच्यामुळे जे काही महत्वाचं संशोधन झालेलं आहे त्या काही गोष्टी ज्याचं डॉक्युमेंटेशन आज अवेलेबल आहे. Then it has also led to the advanced techniques such as PCR, ज्याला आपण polymerase chain reaction म्हणतो, restriction enzymes and recombinant DNA technology. Today, these are the basic terms which one must be familiar with when we consider molecular biology. आता थोडंसं हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड आपण बघूया की मॉडर्न सायन्स आणि ज्याला आपण क्लासिकल सायन्स म्हणतो किंवा क्लासिकल जेनेटिक रिसर्च अँड देन टुडेज मॉडर्न बायोलॉजी, हाऊ इज द डिफरन्स. तर हे जर बघितलं तर साधारण 1850 पासून पुढे 1900 सुरुवातीच्या पर्यंत या ज्या गोष्टी होत्या ह्याच्यामध्ये जी काही नवीन संशोधनं झाली, स्टार्टिंग फ्रॉम 1865 ग्रेगर मेंडल, ज्याला आपण क्लासिकल जेनेटिक्स किंवा फादर ऑफ जेनेटिक्स हा बहुमान दिलेला आहे. त्याच्यानंतर मग फ्रेडरिक मिशर यांनी न्यूक्लिन म्हणून या गोष्टी बघितल्या. ऍक्च्युली ते पेशंट्सच्या जखमांमधलं बँडेज बदलताना त्याच्यामधून जे काही पेशी मिळतील त्याच्यामधनं अभ्यास करत होते. त्यांचा एक विद्यार्थी आल्टमन, ज्याने पुढे न्यूक्लिक ऍसिड्सचा शोध लावला. त्याच्यानंतर मग कॉरेन, शर्मा, डिफ्रीज यांनी काही प्रयोग परत केले आणि यांच्यानंतर 1905 ते 1909 मध्ये जोहान्सन यांनी मग ऍक्च्युली जीन हा शब्द इंट्रोड्यूस केला. देन लेविन ऑल्सो हॅज वर्क. देन फ्रेडरिक ग्रिफिथ यांनी 1928 मध्ये, की त्याकाळी डीएनए हा शब्द माहीत नव्हता, पण देर इज सम प्रिन्सिपल विच हेल्प्स इन ट्रान्सफॉर्मेशन ऑफ द ऑर्गॅनिझम, याचा महत्वाचा शोध लावला. देन एव्हरी मॅक्लिऑड मॅकार्टी यांनी ऍक्च्युली डीएनए हे प्रिन्सिपल आहे हे सिद्ध केलं. आणि मग साधारण 1950 मध्ये चरगॉव या शास्त्रज्ञांनी ETCG जे शब्द आपण बघितले त्याचं प्युरिन्स, पायरिमिडिन जसं बायोकेमिस्ट्री याचा शोध लावला. आणि मग 1950 पासून पुढे 2000 सालापर्यंत ज्या महत्वाच्या घडामोडी झाल्या त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की वॅटसन क्रिक यांना 53 मध्ये त्यांनी जो शोध लावला डीएनए ॲज अ डबल हेलिक्स, आणि त्यांना 62 मध्ये नोबेल दिलं गेलं. तो मूळ संशोधन रोझा फ्रँकलिन, मॉरिस विल्किन्स यांचं होतं. हे आपण इथे बघू शकतो की याच्यामध्ये डीएनए ॲज अ डबल हेलिक्स एक्सरे डिफ्रॅक्शन फोटोग्राफ्स वापरून त्यांनी केलं होतं. त्याच्यानंतर मग सॅंगर या शास्त्रज्ञाने सिक्वेन्सिंग अप्रोचवर संशोधन केलं. आणि ऍक्च्युअली कोहेन यांनी बॉयर आणि कोहेन बॉयर हे बायोटेक्नॉलॉजी याच्यातलं पहिलं बायोटेक्नॉलॉजिकल कंपनी जी सुरू झाली ती 1973 मध्ये. आणि त्यानंतर मग जे आपल्याला दिसतंय की वेस्टर्न ब्लॉट, सदर्न ब्लॉट किंवा मग याचं जे संशोधनाचं क्रेडिट जातं ते म्युलिस यांना, PCR हे त्यांनाही नोबेल दिलेलं आहे. तर अशा प्रकारे हे थोडं संशोधनात्मक माहिती आपल्याला पाहिजे. आता जगभर जे बायोलॉजी आहे ते वी डिवाइड दिस इंटू 3 मेन डोमेन्स ऑफ लाईफ. त्याला आपण आर्चिया म्हणतो, ॲक्विफर, आर्ची ग्लोबस, नंतर युकॅरियोटिक सेल्स तुम्हाला माहिती आहे, आणि बॅक्टेरिया. असे 3 प्रकारची जर साम्राज्य म्हटली तर अशी सध्या पृथ्वीवर अस्तित्वात आहेत. प्रत्येक जर आपण पेशी म्हणजे मेनली or mostly eukaryotic cell, if we look at, we can define its constitution or composition. It is made up of water, proteins, lipids, carbohydrates, etc. त्याचं percentage आपल्याला दिसतंय. And this is where the underlying molecular approach or the principle is DNA. DNA, as we have seen, it is a blueprint. What are the characteristics of blueprint of this DNA? Is it has to be very stable. It must undergo faithful replication 100%, and then it is able to transfer the information available within itself, copy it into the new generation. That is where transfer of genetic material and maintaining the sequence without any smallest change. These are the important properties of DNA. How is the structure? हे आपल्याला डबल हेलिक्स माहितीच आहे. तुम्हाला बॅकग्राऊंड मध्ये अगदी फेंट हा डबल हेलिक्स इथे आहे बा, हे असं इथून इकडे येत आहे.
आता ह्याच्यामध्ये हे जे आहे हे जर अंतर बघितलं तर हे मोठं दिसतंय. त्याला आपण मेजर ग्रूव म्हणतो, या बाजूला मायनर ग्रूव. आणि हे जे मध्ये आहेत आता हे सर्क्युलर गोल जिना जर तुम्ही बघितलं आणि त्याच्या पायऱ्याचा असंही स्ट्रक्चर दिसतं. तर म्हणून मग ह्याला आपण म्हणतो की दिस इज अ चेन. 2 चेन्स आहेत त्याच्यामध्ये. पॉलिन्यूक्लियोटाइड चेन वेअर 4 न्यूक्लियोटाइड्स आर प्रेझेंट हॅव्हिंग फॉस्फोडायस्टर बॉन्ड दॅट इज फॉस्फेट लिंक. याची अरेंजमेंट नेहमी अँटी पॅरलल असते, डायरेक्शन त्याची. एकाच्या चेनची जर 5:3 प्राईम असेल तर दुसऱ्याची 3:5 प्राईम. इथे प्राईम हा शब्द आपण प्राईम नंबर्स या रेफरन्सने घेतोय. आणि नेहमी आपल्याला बेस पेअरिंग दिसतं का. Adenine always will have double bond with thymine. Guanine always will have triple bond with cytosine. आता ह्याच्यामध्ये adenine आणि guanine, these are purines. Thymine and cytosine are pyrimidine. आणि ह्या कॉम्प्लिमेंटरी असतात एकमेकाला. म्हणजेच एका चेनवर जर हा बेस सिक्वेन्स असेल ACCTGCCATTG, तर ह्याला कॉम्प्लिमेंटरी काय असेल तर ह्या बेस पेअरिंग वरनं आपण तो काढू शकतो. आणि काही वेळा असे आपल्याला अवेअरनेससाठी, एंट्रन्स टेस्टसाठी असे प्रॉब्लेम्सही येतात की पॅरेंट डीएनए मध्ये हा सिक्वेन्स आहे तर कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स काय असेल वगैरे वगैरे. These are again few of the important terms, chromatin and chromosome. आता आपण बघितलं की प्रत्येक सेलमध्ये काही क्रोमोझोम नंबर असतो. फॉर एक्झाम्पल इन ह्युमन आपल्या सगळ्यांमध्ये देर आर 23 पेअर्स ऑफ क्रोमोझोम्स, दॅट इज 46 क्रोमोझोम्स. 22 प्लस XY, 22 प्लस XX, त्याच्यावरून मेल फिमेल आपण ठरवतो. पण मग ह्याच्यात ऍक्च्युअली नंबर ऑफ बेस पेअर्स किती डीएनएच्या लेवलला जर विचार केला तर देर आर 3.33 इंटू 10⁹ इतक्या बेस पेअर्स, म्हणजे समथिंग लाईक 6 बिलियन्स. आणि यातल्या एकाही बेस पेअर मध्ये बारीकसा चेंज झाला तरी ती जेनेटिक ॲबनॉर्मॅलिटी म्हणून ट्रीट केली जाते. डीएनए रिपेअर स्टार्ट, बट समहाउ देन इफ इट इज नॉट रिपेअर्ड then that is reflected as a genetic disorder. So this is the significance of all these studies. Now today, as we have seen, there's a lot of modern research towards molecular approach of DNA. We know a lot of information about enzymes, proteins, nucleic acids. आणि मग हे जे आहे आता ह्याच्यातले काही केमिकल फिजिकल पॅरामीटर्स काय की जे वापरून आपण ही माहिती प्रयोगामध्ये घेऊ शकतो. देर आर सर्टन इनरंट प्रॉपर्टीज की याच्यावर जो चार्ज असतो हा निगेटिव्ह असतो. मग निगेटिव्ह चार्ज आहे तर तो पॉझिटिव्ह कडे अट्रॅक्ट होईल. हे धरून मग आपण इलेक्ट्रिक फील्ड मध्ये जर या काही गोष्टी सोडल्या प्रयोगामध्ये वापरल्या तर इट विल शो सम मुवमेंट. दॅट इज हाऊ वी यूज द इलेक्ट्रोफोरेसिस टेक्निक. That is where we find molecular movements by the chemicals known as gel. Then we also have techniques spectrophotochemistry. त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे स्पेक्ट्रम बघता येतात ॲज पर दी मॉलिक्युलर वेट, ॲज पर दी केमिस्ट्री ऑफ द सबस्टन्स. काही ठिकाणी आपण हे शब्द वापरले पहा, सदर्न ब्लॉट, वेस्टर्न ब्लॉट. या टेस्ट का करायच्या तर ते जे डीएनए आहे ते आयसोलेट करून आपण ऍक्च्युअली जेल इलेक्ट्रोफोरेसिसने रन करू शकतो. आणि ते मॅनिप्युलेशनवरनं त्याचं सेपरेशन केल्यावर त्याचे फिल्म्स मिळू शकतात, फोटोग्राफ्स घेऊ शकतो. अँड देन वी कॅन अनलाइज दॅट इन्फॉर्मेशन related to DNA for diagnosis. Then the important question is, are we able to cut this DNA? Yes, today that is possible. We need certain enzymes. त्या enzymes आपण म्हणतो restriction enzymes. RE, मगाशी जो आपण शॉर्ट फॉर्म बघितला होता, restriction enzymes. With the help of these enzymes, we can cut a particular DNA. समजा circular DNA मला ठराविक ठिकाणी कट करायचंय. We can use restriction enzymes. त्यामुळे काही ठिकाणी गमतीने याला सीझर्स फॉर कटिंग डीएनए असंही वापरतात. आणि याला एक परवलीचा शब्द आहे एंडोन्यूक्लिएज. आपल्याला माहिती आहे एएसीने जर शब्द त्याचा शेवट होत असेल तर इट इज अन एन्झाईम. एंडो इज इनर साइड. वेन वी वॉन्ट टू कट द न्यूक्लिअर मटेरियल, जेनेटिक मटेरियल इन द इनर साइड, वी कॉल इट एज अ एंडोन्यूक्लिएज. समजा असा डीएनएचा पीस कट केला तो दुसरीकडे मला जोडायचा आहे. देन वी नीड सम काइंड ऑफ गम ऑर अ पेस्ट. मग तिथे लायगेज एन्झाईम्स आपण वापरतो. आणि मग हे जे कट्स आणि हे जे आहे त्याला निक्स म्हणतो. दीज आर स्पेसिफिक साइट्स इन डीएनए. आणि हे असं वाटेल तिथे घेऊन चालत नाही. आणि मग त्याला काही बॅक्टेरियाचा वापर आपण केलेला आहे. ते ई कोलाय वापरले जातात. ई कोलायचा पर्टिक्युलर स्ट्रेन आहे R1 आणि तो या ठिकाणी डीएनए ला कट करतो GAATTC.
So this is how some of the known information is utilized in making copies of DNA. आता हे कॉपीज करायला आपण जे टेक्निक वापरतो इट इज बेस्ड ऑन टेम्परेचर. आपल्याला माहिती आहे की डीएनए आयसोलेट केल्यावर ते जर टेस्ट ट्यूब मध्ये हीटअप केलं आणि इफ इट वी इन्क्रीज द टेम्परेचर बियॉन्ड 70 डिग्रीज अप टू 95 डिग्री सेल्सिअस त्याचे जे दोन स्ट्रँड्स आहेत डबल हेलिक्स स्ट्रक्चर ते सेपरेट होतात आणि सिंगल स्टँडर्ड स्ट्रक्चर तयार होतं. मग त्याला आपण तसंच जर रूम टेम्परेचरला येऊ दिलं आणि इफ अलाव इट टू कूल डाऊन टू 55 डिग्रीज then again the property of DNA is it winds itself. म्हणजे जे सेपरेट झालेले स्ट्रँड्स आहेत ते कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड्स एकत्र येतात. याला आपण अॅनिलिंग शब्द वापरतो. अँड दिस इज हाऊ दिस फर्दर नॉलेज or technique is utilized in making thousands of copies of available DNA for experiments. And then based on this techniques we have designed, not we but scientists have designed the technology which is popularly known as RDT, recombinant DNA technology. मग DNA recombinant म्हणजे काय? मग DNA मधला एक सिक्वेन्स असेल ओरिजिनल तो आपल्याला बदलायचा आहे. म्हणजे वी आर कंबायनिंग सम ॲडिशनल इन्फॉर्मेशन बाय डिलीटिंग प्रिव्हियस इन्फॉर्मेशन अँड वी आर प्रोड्युसिंग अ हायब्रिड. इन शॉर्ट दॅट इज जेनेटिक इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी. मग हे जे हायब्रिड आपण काय करतो हे मगाशी बघितलं आपण रेस्ट्रिक्शन एन्झाईम्स वापरून लायगेजेस वापरून देन वी आयसोलेट देम. त्याचं कॅरेक्टर बघू शकतो. त्यामुळे डीएनएचा फ्रॅगमेंट आपल्याला कळतो त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स कळतात. अँड बाय द ट्रीटमेंट ॲज वी हॅव सीन अर्लियर वी कॅन मेक अ डीएनए रिकंबाईन ऑर रिकॉम्बिनंट डीएनए. आणि मग याला काही वेक्टर्स लागतात त्याचा आपण क्लोनिंगमध्ये वापर करतो. आणि हे काही पॉप्युलर मगाशी जसं म्हटलं हे वेक्टर्स आहेत लॅम्बडा आणि M13. आता हे सोप्या शब्दात जर बघायचं झालं की डीएनए रिकॉम्बिनंट कसा तयार करायचा हे आपल्याला दिसतं आहे. डीएनए मॉलिक्यूल ए आहे. मुद्दाम हा लालसर चॉकलेटी रंगात घेतलाय. हा मॉलिक्यूल जो आहे हा डार्क किंवा ब्लूइश रंगामध्ये आहे. ह्यातला काही भाग आपल्याला कट करून बदलायचा. तर इथे आपल्याला दिसतंय पहा स्टेप 2 ला हा जो पोर्शन आहे आपण बघितलं मगाशी हे आपल्याला ऍड करायचंय त्याच्यामध्ये. मग हे आपण कट केलं हे इथे ऍड केलं आणि हा नवीन रिकॉम्बिनंट डीएनए मॉलिक्यूल तयार झाला. याचे जास्त डिटेल्स आपण पार्ट 2 मध्ये बघूयात. आणि मग याचे ऍप्लिकेशन जे बघितले आपण की व्हॉट आर द ऍप्लिकेशन्स ऑफ बायोटेक्नॉलॉजी इन प्रोटीन स्टडीज, इन ट्रान्सजेनिक प्लांट्स अँड ॲनिमल्स, इन मेडिसिन, इन solving the problems related to genetics, genetic disorders. And this is where we put this information on the web so that this information can be utilized through the scientists all over the world, those who are seriously interested in performing experiments for the betterment of human health without affecting the nature. पण मग याच्याशी काही सोशल इश्यूज आहेत, मॉरल इश्यूज आहेत, एथिकल इश्यूज आहेत. मुळात याची गरज आहे का? टेक्निक्स लाईक IVF फॉर एक्झाम्पल, इन विट्रो फर्टिलायझेशन याच्याबद्दल बरेच मुद्दे आहेत. पण आपण पार्ट 2 मध्ये डिस्कस करणार आहोत. दिस इज वेअर वी कम बॅक टू दी अवर ओरिजिनल पार्ट ऑफ डिस्कशन बायोटेक्नॉलॉजी ॲट मॉलिक्युलर लेवल. आता याच्यामध्ये आपण बघूयात की जे फर्मेंटेशन प्रिन्सिपल आपण बघितलं होतं की हे बायोटेक्नॉलॉजीचा बेसिस आहे. व्हॉट एक्झॅक्टली इज फर्मेंटेशन? आपण घरातही हे वापरतो. आपल्या किचनमध्ये पर्टिक्युलरली साऊथ इंडियन डिश जेव्हा तयार करतात त्याच्यामध्ये आपण डोसा तयार करतो, इडली तयार करतो. त्याच्यामध्ये आई ते पीठ आधी भिजून ठेवते ओव्हरनाईट, देन ते फसफसतं. मग फसफसणे ही क्रिया म्हणजे काय? इट इज फर्मेंटेशन, किणवण ज्याला आपण मराठीत म्हणतो. In this process, what is that we are trying to do chemically is we are converting these carbohydrates by the process of oxidation in the liberation of energy. And inside the living organism or जिवंत प्राण्याच्या शरीरात याला आपण मेटाबॉलिक प्रोसेस म्हणतो. आणि मग हे जे प्रोडक्ट सेपरेट होतात हे आपण एकत्र करतो आणि इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन मध्ये म्हणजे कारखान्यांमध्ये जेव्हा हे आपण फर्मेंटेशन वापरतो त्याला ॲनारोबिक प्रोसेस म्हणतो आपण. या काही कंडिशन्स आपल्याला तिथे निर्माण करायला लागतात. मग इथे आपल्याला इंजिनिअरिंग प्रिन्सिपल्स लागतात. आणि याला आता सबस्ट्रेट हा एक परवलीचा शब्द आहे ज्याला आपण रॉ मटेरियल म्हणू शकतो. म्हणजे समजा साखर आहे विच इज कार्बोहायड्रेट. आय वॉन्ट टू लिबरेट एनर्जी. हाऊ आय विल प्रोसीड?
what are the plant materials and animal materials where I can get carbohydrates or sugar, आणि मग ह्याचा पुढे उपयोग काय करता येतो. मग आत्ताची आपली काळाची गरज आहे की पेट्रोलचे साठे लिमिटेड आहेत, मग तिथे आपल्याला इथेनॉल, मिथेनॉल या गोष्टी लागतात. बायोडिझेलवर हल्ली चर्चा चालू आहे. त्याचवेळी काही इंडस्ट्रियल प्रोडक्ट्स आहेत, ब्युटारिक ऍसिड आणि असिटोन. वी यूज देम ॲट मेनी ॲप्लिकेशन. मग इथे किण्वन या क्रियेमध्ये काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आपण वापरतो. हे दिसतं का, यीस्ट. यीस्ट जे आपण वापरतो बेकिंगसाठी, त्याला सॅकॅरोमायसिस सेरेरिसी ही पर्टिक्युलर स्पीशीज लागते. दिस इज व्हेरी वाईडली यूज अँड देर आर पॉप्युलर प्रोडक्ट्स लाईक अल्कोहोल अँड बियर. हे ज्या गोष्टी तयार केल्या जातात याच्यामध्ये यीस्टचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. टुडे दिस हॅज रिव्होल्युशनाइज द फूड सायन्स. वी आर युझिंग मेनी ऑफ द फर्मेंटेड प्रोडक्ट्स इन दी टुडेज लाईफस्टाईल, फास्ट लाईफस्टाईल. मग याच्यामध्ये ही बायोटेक्नॉलॉजी आपण वापरतो. परदेशामध्ये खूप ठिकाणी वाईन मेकिंग अजूनही मोठ्या प्रमाणावर होतं. थोडक्यामध्ये आता बायोटेक्नॉलॉजीमध्ये इंजिनिअरिंग प्रोसेसेस काय काय असतात. मग इथे आपल्याला एक पर्टिक्युलर यंत्र दिसतं, ॲपरेटस म्हणूयात आपण. दिस इक्विपमेंट इज रिक्वायर्ड. नाव दिस इज व्हेरी स्पेसिफिक. याला मोटर आहे, याच्या आतमध्ये ही ब्लेड्स दिसत आहेत. याला ॲजिटेटर म्हणू. मोटर फिरली की ह्या रॉड फिरणार की ही ब्लेड्स फिरणार. मग त्याच्यामधनं एक इनपुट आहे आपल्याला. हे जे रॉ मटेरियल आहे हे इथून आत जाणार आणि वरून खाली ते येत आहे आणि फिनिश प्रॉडक्ट मग बाहेर पडणार. काही ठिकाणी आपल्याला एअर, ऑक्सिजन जर द्यायला लागला तर त्याचा इनलेटचा सप्लाय इथे आहे. आणि मग अशा प्रकारे ही प्रोसेस होताना याला बायोकेमिस्ट्री इंजिनिअरिंग प्रिन्सिपल आहे. हे वेसल कशाचं असावं, किती असावं, कपॅसिटी काय, मेटल काय पाहिजे, इट मस्ट बी नॉन करोजिव्ह. त्यावेळी याचं टेम्परेचर ठराविक वाढलं गेलं पाहिजे. नंतर मग सॅम्पल जे आहे ते आपल्याला बाहेर काढून मध्ये मध्ये टेस्ट करता आलं पाहिजे. तर अशा प्रकारे हे इंजिनिअरिंग प्रिन्सिपल इथे लागतं. त्याच्या जोडीला बायोलॉजिकल, मायक्रोबायोलॉजिकल प्रोसेसमध्ये ते रॉ मटेरियल कसं आहे, ते प्युअर आहे का, ते पाहिजे तेवढं बारीक करून मग सप्लाय केलेलं आहे का, मग ते फर्मेंट कसं होणार आहे, मग ते ड्राईंग करायचं असलं तरी सन ड्राईंग अलाउड. इफ नॉट देन हीट ट्रीटमेंट, व्हॉट हीट ट्रीटमेंट कॅन बी गिव्हन, त्याचं पॅकेजिंग कसं करायचं आणि मग पुढे फायनल प्रोडक्ट. मग याला आपण काही शब्द वापरतो. हे झालं डाऊनस्ट्रीम प्रोसेस. मग जसं जसं फिनिश प्रॉडक्टकडे आपण येतो तसं अपस्ट्रीम प्रोसेस. अँड देन फिनिश प्रॉडक्ट्स इज पॅकेजिंग, द इन्फॉर्मेशन टू बी डिस्प्लेड ऑन द प्रॉडक्ट विथ द सेफ्टी कन्सर्न. अशा प्रकारे ही जी प्रोसेस आहे ही एक स्लाइड आपल्याला बरंच काही सांगून जाते आणि या गोष्टींमध्ये आपल्याला मल्टी डिसिप्लिनरी अप्रोच पण मिळतो. नाव वी कम टू दी ऍक्च्युअल ऍप्लिकेशन्स. हाऊ बायोटेक्नॉलॉजी प्रिन्सिपल्स कॅन बी अप्लाइड. देर आर टू बेसिक ब्रांचेस, ॲनिमल बायोटेक्नॉलॉजी अँड प्लांट बायोटेक्नॉलॉजी. आणि मगाशी आपण डीएनएच्या ऍप्लिकेशन्समध्ये बघितलं होतं की ट्रान्सजेनिक ॲनिमल्स. इथे आपण बघतोय की एखादा प्राणी, समजा आता ही मेंढी आहे, इथे गाय आहे, हे दोन्ही आपल्याकडे कसे आहेत, यांचा उपयोग काय होतो. गाईचं आपल्याला दूध मिळतं, गाईचं दूध सकस असतं, चांगलं असतं. पण जर भारतीय गाय बघितली, इंडियन देसी काऊ, वी नो दॅट दी मिल्क यील्ड इज लेस, मे बी ॲव्हरेज 6 लिटर्स पर काऊ. आणि हेच जर आपण बघितल्या तर परदेशी गायींमध्ये आपल्याला 20-22 लिटर, 30 लिटर एवढा दुधाचा वाढ आहे. हाऊ कॅन वी कन्वर्ट दिस प्रॉपर्टी ऑफ हाय मिल्क यील्ड इन टू द इंडियन काऊ. सो वी नीड टू परफॉर्म सर्टन एक्सपेरिमेंट. मे बी आपल्याला मेंढी आहे, मेंढीचा आपल्याला लोकर जी आहे ती आपण बऱ्याचशा प्रॉडक्ट्सना वापरतो. मग त्याच्यामध्ये ही लोकर जास्त मिळावी म्हणून मग तिच्या अंगावर ती कशी मुळात जास्त निर्माण होईल. या मेंढीला जर एका वेळी 1 पिल्लू होत असेल तर 2 कशी होतील. दिस इज हाऊ वी कॅन स्टडी दिस प्रिन्सिपल्स अँड प्रोड्यूस न्यू ॲनिमल्स विच आर नोन एज ट्रान्सजेनिक ॲनिमल्स. नॉट एक्झॅक्टली न्यू बट combining the genetic properties by isolating DNAs, by transforming a particular piece of DNA. And this is how we look forward to the future of biotechnology in animal husbandry, or in short animal biotechnology. तसंच प्लांट बायोटेक्नॉलॉजीचा जर थोडक्यात विचार केला तर इथे आपल्याला दिसतं, हे अगदी 2 तर तुम्हाला नक्की ओळखू येतील. दिस इज विंका रोजिया, सदाफुली. ही आपली गुलाबी पिंक कलरची आहे. दिस इज व्हाईट. हे मधलं काही जणांना माहिती असेल, काहींना माहित नसेल. हे हळदीचं झाड आहे. हळद
आणि सदाफुली हे आपल्या आयुष्याचा रोजचा भाग आहे. किंवा मगाशी जे आपण बघितलं गवती चहा, तुळस, असे आपल्या आयुर्वेदामध्ये जर सुमारे 600 ते 800 वनस्पतींचा वैद्यकीय वापर, मेडिसिनल यूज हॅज बीन डॉक्युमेंटेड 3000 years बिफोर और 5000 years बिफोर. मग आचार्य चरक यांनी जे काही लिहून ठेवलेलं आहे हे मूळ संस्कृत मध्ये आहे. आणि तर हे सर्व ज्ञान आता बायोटेक्नॉलॉजी मध्ये वापरलं जाते. त्यामुळे कोणी जर असा प्रश्न विचारला इथे किंवा मनाला शंका आली किंवा जर उत्सुकता वाढली की सर बायोटेक्नॉलॉजीला स्कोप किती आहे, तर प्रचंड आहे. इथून पुढे जे काही आहे ते आपल्या निसर्गातली तत्व जी आहेत त्याच्यामध्येच एवढ्या औषधी वनस्पती आहेत, एवढे प्राणी आहेत की ती प्रिन्सिपल जर आपण योग्य तऱ्हेने आयसोलेट करू शकलो आणि त्याचा वापर अन्नामध्ये, औषधामध्ये असं जर आपण करू शकलो तर आपल्या बऱ्याच गोष्टी साध्य होतील. फॉर एक्झाम्पल आता ही जी स्लाइड आहे, तुम्हाला माहिती आहे की भारतामध्ये हळदीचं पेटंट बद्दल सुमारे 10 ते 12 वर्ष आपली लढाई चालली होती अमेरिकेबरोबर. फायनली वी हॅव वन दॅट. की मुळात हळद आपल्याकडे एवढे पूर्वीपासून वापरात आहे, वेगवेगळ्या प्रकारे आहे की आम्हाला कधी याची गरज वाटली नाही की याचं पेटंट तयार करावं. पण आता काळाच्या ओघात अशा गोष्टी आवश्यक आहेत. तुम्हाला जे सदाफुलीचा उल्लेख केला, आपल्याकडे समाजात जवळजवळ 10 ते 12% लोकांना वेगवेगळ्या प्रकारचं कॅन्सर आहे. या कॅन्सरवर उपचार योजना नाहीये, कुठली औषधं नाहीयेत की ज्याने कॅन्सर बरा होऊ शकेल. जे काही उपचार आहेत, सर्जरी आहे, किमोथेरपी आहे, रेडिएशन आहे, याने थोड्याफार प्रमाणात सुधारणा होते, पण याच्यामुळे कॅन्सर पूर्ण गेला असं होत नाही. या सदाफुलीमध्ये त्याच्या एक्स्ट्रॅक्टमध्ये विनब्लास्टिन आणि विनक्रिस्टिन असे 2 अल्कोलॉइड्स आहेत की जे वेगळे करून हल्ली कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये जवळजवळ प्रत्येक पेशंटला वापरली जातं. हे संशोधन इतकं महत्वाचं आहे की उद्या जर कोणी शेतामध्ये, बांधावरती, मोकळ्या जागेमध्ये सदाफुलीचं पीक घेतलं आणि प्युअर, ज्याच्यामध्ये विनब्लास्टिन अतिशय प्युअर फॉर्म मध्ये आहे, विनक्रिस्टिन आहे, ते जर तुम्ही कारखान्यांना सप्लाय केलं जिथे हे आयसोलेट केलं जातं, तरीही हळूहळू प्रगत शेतकरी म्हणून आपल्याकडे बघितलं जाईल. तर मित्रांनो, ह्या गोष्टी ज्या आपल्या पुस्तकांमध्ये आहेत की त्याची व्याप्ती किती आहे आणि पुढे तुमच्या आयुष्याची या गोष्टी कशा निगडीत आहेत याचा उल्लेखही फार महत्वाचा मला वाटतो. की या मार्गाने तुम्हाला जर हळूहळू स्वतःकडे शेती असेल, जागा असेल, तर त्यामध्ये इतक्या वेगळ्या प्रकारचं संशोधन करून आपण प्रायोगिक प्रगतिशील शेतकरी होऊ शकतो आणि त्याच्यातनं आपली इकॉनॉमी डेव्हलप करू शकतो. नाहीतर काय होतं, सर्वसाधारणपणे एक 5 ते 10% जी हुशार मंडळी आहेत की जे कायम 90-95%, 99% ह्या ब्रॅकेटमध्ये असतात, ते मोठ्या कंपन्यांमध्ये चांगल्या पगारावर नोकरी करतात आणि जे त्यांना नोकरीवर ठेवतात ते 60 ते 65% मधले असतात. कारण त्यांच्याकडे अभ्यासाचं ज्ञान कमी असतं पण व्यावहारिक ज्ञान जास्ती असतं. जगामध्ये कसली डिमांड आहे, हाऊ आय शुड चेंज दी बिझनेस प्रॅक्टिसेस, हाऊ आय शुड लुक बॅक इन टू दी इकॉनॉमी, या बऱ्याच गोष्टींचा आस्पेक्ट आपल्या अभ्यासामध्ये काही वेळा वर्गात वेळेअभावी जमत नाही. पण मला असं वाटतं की याचा उल्लेख इथे करणं अतिशय आवश्यक आहे. आता आपण थोडंसं टेक्निक्सकडे येऊयात की याचे जास्त खोलात माहिती आपण पार्ट 2 मध्ये घेणार आहोत. आधी सांगितल्याप्रमाणे की ह्याला आपण जेनेटिक इंजिनिअरिंग का म्हणतो. आता मला असं वाटतं तुम्हाला हा प्रश्न पडू नये याचं उत्तर तुम्हाला आधीच दिलेलं आहे. इथे आपण बघतोय की या स्लाइडमध्ये आपल्याला वेक्टर हा शब्द आहे, प्लाझमिड आहे, हे डीएनए दिसतंय, सर्क्युलर आहे, हे काही ठिकाणी आपण फॉरेन डीएनए शब्द बघतोय, हा इथे कट केलेला दिसतोय. हा जो फॉरेन डीएनए आहे हा मला ओरिजिनल वनस्पती किंवा प्राणीच्या डीएनए मध्ये चेंज करायचा आहे. इथले जीन्स आहेत ते मला वापरायचे आणि म्हणून हे आपल्याला डायग्रामॅटिक इथे दाखवले की दिस इज हाऊ वी कॅन मेक अ रिकॉम्बिनंट डीएनए. हा सगळा खेळ जो आहे हा मॉलिक्युलर लेवलला आहे, अतिशय सेन्सिटिव्ह डेलिकेट रिसर्च आहे. and the name given to this is genetic engineering. We are trying to combine genetic principles with the advantage of engineering technology and come out something new for the betterment of human being. आणि म्हणून जर ही तुम्हाला पुढच्या वेळी अशी जर स्लाइड ठेवली ज्याच्यामध्ये आपल्याला सेल दिसते, न्यूक्लियस दिसतोय, क्रोमोझोम आहे आणि डीएनए, तर याच्याबद्दल जर तुम्हाला पानभर लिहायला सांगितलं, बोलायला सांगितलं, तर आपल्याला योग्य प्रकारे ते सांगता आलं पाहिजे. याचा उपयोग
कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मधले प्रश्न सोडवायला करता आला पाहिजे. आणि नुसतं प्रश्नांपुरता मर्यादित नाहीये, तर याचा जीवनात उपयोग कुठे आणि कसा होईल हे फार आवश्यक वाटतं मला. दिस इज अ टिपिकल प्रोसेस इन बायोटेक्नॉलॉजी. याची सुरुवात 1970 पासून झाली आणि हे त्याचा गोषवारा इथे आता डॉक्युमेंट किंवा उत्तर लिहिताना किंवा डॉक्युमेंटेशन याचं काय पाहिजे, तर वी आर ट्राईंग टू इन्सर्ट न्यू जीन्स. व्हॉट आर दी टेक्निक्स वी यूज. क्लोनिंग आपण वापरतो. क्लोनिंग का वापरतो? क्लोनिंग म्हणजे काय? क्लोन इज अ आयडेंटिकल रिप्लिकेशन ऑफ अन ऑर्गॅनिझम. मग त्याच्यामध्ये आयडेंटिकल म्हणजे डीएनए सुद्धा सेम असतं. अँड देन मेकिंग मल्टिपल कॉपीज. मग प्लाझमिड्स हे काय आहेत, तर दीज आर दी स्मॉल सर्क्युलर पीसेस ऑफ डीएनए. हे कुठे असतात? दीज आर प्रेझेंट इन सम ऑफ द बॅक्टेरिया. आणि मग व्हेक्टर म्हणजे नेमकं काय? व्हेक्टर म्हणजे याला कॅरियर आपण म्हणतो. हा का वापरला जातो? तर क्लोनिंग प्रयोगासाठी, क्लोनिंग एक्सपेरिमेंटसाठी व्हेक्टर्स आर इसेन्शियल. दिस स्लाइड वी हॅव सीन अर्लियर. तीच इथे परत घेतली रेफरन्ससाठी की हाऊ कॅन वी मेक अ रिकॉम्बिनंट डीएनए. नाव आय थिंक दिस मस्ट बी at least the basic principle should be clear to you. How can we alter the combination of DNA and make a recombinant DNA? याच्यावर कदाचित आपल्याला पार्ट 2 मध्ये काही प्रॉब्लेम्स आपण सोडवून बघूयात. मग तिथे आपल्याला ही माहिती वापरायला लागणार आहे. Actually solving the problems in our real life, we have already discussed that there is a great need in the agriculture, great need in the food. How can we develop hybrid varieties? तर इथे आता ॲटॉमिक रिसर्च वापरून काही ठिकाणी ज्या हायब्रिड व्हरायटीज तयार केल्या त्याच्यामध्ये डिसीज रेजिस्टन्स व्हरायटीज, गिव्हिंग मोर यील्ड, इन्क्रीजिंग दी न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू, अशा प्रकारे काही प्रयोग केले गेले. आणि जे टोमॅटोज तयार होतील त्याच्यामध्ये आपल्याला कंपॅरिझन दिसू शकते. पाहिजे कीड पडत होती, इथे पडत नाहीये. टोमॅटोचा आकार, रंग, हेच काही आता प्रोडक्ट्स आपण पॉली हाऊस याच्यामध्ये वापरू शकतो. असे काही लोक आता प्रयोग करतात आणि त्यांचे प्रोडक्ट्स एक्सपोर्ट होतात. फुलं सुद्धा पॉली हाऊस मध्ये हल्ली केली जातात. टिश्यू कल्चर टेक्निक आपण वापरतो. हे जे आता पुसा इन्स्टिट्यूट जे आहे, इंडियन ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूट, यांनी पुसाला जे काही जय किसान आणि पुसा गोल्ड या मस्टर्डच्या व्हरायटीज तयार केल्या त्याच्यावरती हे संशोधन आहे. तिथेही हे टेक्निक हल्ली वापरलं जातं. हाऊ बायोटेक्नॉलॉजी कॅन बी लिंक्ड विथ हेल्थ. दिस इज वेअर वी यूज सम ऑफ द प्रोडक्ट्स ऑफ बायोटेक्नॉलॉजी by isolating the genes using some of the vectors E. coli or yeast. And today it is possible, कारण आपल्या समाजामध्ये बरेचसे लोक आहेत जे डायबिटीस या रोगाचे पेशंट आहेत. इनफॅक्ट इंडिया इज अ कॅपिटल. इट इज अ कंट्री वेअर मोर दॅन 20% ऑफ पॉप्युलेशन इज अफेक्टेड बाय डायबिटीस, विच इज अ जेनेटिक डिसऑर्डर. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात इन्शुलिन हा जो घटक आहे या लोकांमध्ये मिसिंग आहे. मग इन्शुलिन कारखान्यांमध्ये तयार करायचं सो दॅट पीपल विल नॉट सफर फ्रॉम दिस डेफिशियन्सी, देअर लाईफ विल बी मेंटेन्ड. मग अशा प्रकारे त्या ज्या पेशी आहेत ज्याच्यात इन्शुलिन तयार होतं त्या मॅमल्समध्ये आहेत, त्या बाहेर काढणे, त्या कल्चर करणे, त्याचं लाखो पॉप्युलेशन तयार करून त्याच्यापासून इन्शुलिन कारखान्यांमध्ये तयार करून ते मार्केट करणे आणि त्याचं शेल्फ लाईफ वाढवणे, की त्याला फ्रीज पाहिजे, हे पाहिजे, 10 दिवसांनी वापरता येणार नाही आणि त्याची किंमत 10,000 रुपये. असं काय उपयोगाचं? जे सर्वांना अफोर्डेबल होईल, फॉर विच वी नीड टेक्नॉलॉजी, दॅट इज बायोटेक्नॉलॉजी. आणि अशा प्रकारे सेल कल्चर, वेदर इट इज प्लांट सेल और ॲनिमल सेल, ह्या आपण 2 डिव्हिजन्सकडे परत येतो. मग अशी जसं म्हटलं तुम्हाला तसं हे इन्शुलिनचा उल्लेख इथे केलाय पहा मी. नंतर काही पेशंट्समध्ये ब्लड क्लॉटिंगचा प्रॉब्लेम असतो. हिमोफिलिया आजार आहे त्याच्यामध्ये. ह्या लोकांचं रक्त गोठलंच नाही तर किती मोठा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. म्हणून मग त्यांच्यात काय गोष्टी मिसिंग असतात याचा अभ्यास केला गेला. तिथे फॅक्टर 8 हा काही बऱ्याचशा पुरुषांमध्ये नाही म्हणून तो आजार दिसतो. मग हिमोफिलियाचा दुसरा प्रकार आहे बी, त्याच्यामध्ये हा फॅक्टर 9 दिसतो. अशा प्रकारे रक्त गोठण्याच्या छोट्याशा क्रियेमध्ये जवळजवळ आपल्याला 13 फॅक्टर्स आहेत. मग त्यातलं हे संशोधन मुळात बायोलॉजीमध्ये झालं, मेडिसिनमध्ये झालं, मायक्रोबायोलॉजीमध्ये झालं आणि या प्रकारे हे तयार केलं गेलं.
काही ठिकाणी वाढीचे प्रॉब्लेम दिसतात, काही लोकांची वाढ कमी होते, त्यांना आपण ड्वार्फ म्हणतो, मग त्यांना ग्रोथ हार्मोन्स कमी पडतात. ते काही लोकांना ॲनिमिया असतो, त्यांच्या मुळात रक्तामध्ये लोह कमी असतं, आरबीसीज कमी असतात. सो बायोटेक्नॉलॉजिकली अ प्रॉडक्ट इज डिझाईन एरिथ्रोपॉयटीन आणि इंटरल्युकिन, इंटरफेरॉन्स ही काही परवलीची औषधं आहेत की जी आता हल्ली मोठ्या प्रमाणावर वापरली जातात. तर ह्या सगळ्यांच्या जोडीला कुठेतरी आपण जर बघितलं की आपली मागच्या 2 किंवा 3 दशकांमधली जी टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट झाली, इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट झाली आणि आपण म्हणतो की अवर लाईफस्टाईल इज ऑल्सो चेंजिंग, पण याच्यामध्ये आपण जर पर्यावरणाचा विचार केला तर व्हॉट इज हॅपनिंग टू दी एन्व्हायरमेंट. मला जे पूर्वी 20 वर्षापूर्वी 30 वर्षापूर्वी ज्या तऱ्हेने आयुष्य मी जगत होतो, माझे आजोबा जगत होते, मग माझे वडील, मी, माझी मुलं आणि पुढच्या जनरेशन, किती जणांना पुढे फ्रेश ऑक्सिजन मिळणार आहे, ज्याला आपण म्हणतो की पोल्युशन फ्री एअर. दे कॅन ब्रीथ अनपोल्युटेड एअर. असं मला वाटते शहरांमध्ये तर राहिलेलंच नाहीये आणि ग्रामीण भागातही हळूहळू आता हे प्रमाण पोल्युशनचं जे ते वाढत चाललंय. आपल्या ज्या नद्या होत्या, शहरांमध्ये तर नद्या आता राहिलेल्याच नाहीयेत, ते सुवेज कालवे झालेत नुसते, सांडपाण्याने गटारं तिथे सोडलेली आहेत. खेड्यामध्ये किंवा इतर भागामध्ये जे थोड्याफार नद्या आहेत त्याच्या आजूबाजूला वस्ती होते, कारखाने होत आहेत, त्यामुळे मग पाण्याचा सोर्स आपला आपण नष्ट करत चाललोय. हे जे काही एन्व्हायरमेंटल इश्यूज आहेत, प्रॉब्लेम्स आहेत बिकॉज ऑफ एन्व्हायरमेंट डिग्रेडेशन, ह्याच्यावर सोल्युशन कसं मिळणार. मग इथे आपल्याला मायक्रोबायोलॉजीचा अभ्यास लागतो होतोय, तर निसर्गात याची काळजी आपोआप कशी घेतली जाते. सो देर इज अनदर ब्रांच विच इज डेव्हलपिंग एन्व्हायरमेंटल स्टडीज और एन्व्हायरमेंटल सायन्स which is coupled with microbiology, which is again an interdisciplinary science. How to keep my environment clean with the proper sustainable development without damaging the environment, taking care of my waste and creating something or energy from the waste. हे नवीन प्रोजेक्ट्स आहेत आता. Restoration of the affected areas of environment. How can I use various microorganisms? माझ्या जर बिल्डिंगमध्ये 24 फ्लॅट्स आहेत तर त्यांचं सांडपाणी मी मायक्रोबायोलॉजी वापरून, काही बॅक्टेरिया वापरून रिसायकल करू शकतो का, ऍटलिस्ट ते बागेला वापरू शकतो का, हा विचार आता आला पाहिजे. पावसाचं पाणी जे वाहून जातं, हाऊ कॅन वी स्टोअर दॅट रेन वॉटर. वेस्ट वॉटर ट्रीटमेंट, काही ठिकाणी कारखान्यांमधून दूषित पाणी जाऊन लाखो प्रकारे मासे जातात. मध्येच तुम्ही मुंबईचा केस स्टडी बघितला, त्या 2 जहाजांची टक्कर झाली, समुद्रावर मोठ्या प्रमाणात तेल पसरलं. मग याचा परिणाम पुढची 5 ते 6 वर्ष लहान माशांवर होऊ शकतो, त्यांच्या प्रजननावर होऊ शकतो. या गोष्टींवर सोल्युशन काय, हे सगळे जे विचार आहेत इन कीपिंग अवर एन्व्हायरमेंट क्लीन, आणि याला आपण म्हणतो क्लीन डेव्हलपमेंट मेकॅनिझम, CDM टेक्नॉलॉजी. हाऊ कॅन आय यूज इट बाय युझिंग बायोटेक्नॉलॉजी. तर मित्रांनो, मला असं वाटतं या लेक्चरमध्ये आपण पार्ट 1 मध्ये जे काही शिकलो, जे काही बघितलं आणि जे काही आपल्याला विचारांना जर प्रवृत्ती मिळत असेल, तर टू सेव्ह आवर लाईफ देर इज ओनली वन ऑप्शन विच आय सी. वी हॅव टू सेव्ह आवर मदर अर्थ. सो वी हॅव टू कम टुगेदर आणि प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन याच्यामध्ये एक्सपेक्टेड आहे. मी एकट्यानेच हे सर्व करतो म्हटलं तर होणार नाही. दॅट इज वेअर वी कॉल इट अ ग्लोबल इश्यू. वी आर फायटिंग ग्लोबल वॉर्मिंग. वी आर ट्राईंग टू स्टॉप द क्लायमेट चेंज. आणि मग इथे जर आपण बघितलं तर हे जसं समुद्र अथांग दिसतं आपल्याला, समुद्राच्या पोटात हजारो लाखो रहस्य अजून लपलेली आहेत. ही बाहेर काढून त्याचा योग्य प्रकारे वापर आपल्या गरजांसाठी, पण निसर्गाला न बिघडवता, विदाउट एनी एन्व्हायरमेंट डिग्रेडेशन, वी हॅव टू थिंक ऑफ. मग ही जी समरी आहे भाग 1, ही मला असं वाटतं तुम्ही स्वतः आता तयार करा. आणि याच्यात जर तुम्हाला काही शंका आली, इफ देयर इज एनी प्रॉब्लेम, यू कॅन सेंड ईमेल. आणि पार्ट 2 मध्ये जिथे टेक्नॉलॉजी, सायन्स एक्झॅक्टली कसं वापरायचं अँड हाऊ डू वी यूज दिस इन्फॉर्मेशन ऑफ बायोटेक्नॉलॉजी इन सॉल्विंग दी प्रॉब्लेम्स फर्स्ट लेवल, हाऊ दे आर रिफ्लेक्टिंग इन दी कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स अँड देन ॲट रिसर्च लेवल. थँक यू.